तर आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्री मध्ये इलेक्ट्रोलाइटिक सेलच्या संदर्भात क्वालिटेटिव ऍस्पेक्ट आणि क्वांटिटेटिव ऍस्पेक्ट आपल्याला पाहायचे होते. तर त्यापैकी आपण क्वालिटेटिव ऍस्पेक्ट जो आहे तो कंटिन्यू करत होतो आणि क्वालिटेटिव ऍस्पेक्ट पाहण्याच्या संदर्भात आपण इलेक्ट्रोकेमिकल सीरीजच्या बाबतीत मी तुम्हाला थोडंसं सांगितलं होतं का इलेक्ट्रोकेमिकल सीरीज इज अ अरेंजमेंट ऑफ इलिमेंट्स इन विच इलिमेंट्स आर अरेंज इन इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल असं आपण त्याला म्हटलं होतं. आणि स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियलनुसार ते इलिमेंट्स या इलेक्ट्रोकेमिकल सीरीजमध्ये अरेंज केले होते. पण त्यांचं स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल किंवा त्यांचं स्टँडर्ड ऑक्सिडेशन पोटेन्शियल आपण कसं डिटरमाईन केलं, कसं चेक केलं, तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं होतं का त्यासाठी आपल्याला स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड ज्याचं स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल जे आहे ते 0.0 व्होल्ट आहे, 0.0 व्होल्ट आहे. आणि या स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोडचं स्टँडर्ड ऑक्सिडेशन पोटेन्शियल पण 0.0 व्होल्ट आहे असं मी तुम्हाला सांगितलं होतं. ओके, मग या स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोडला रेफरन्स कन्सिडर करून बाकी सगळ्या इलिमेंटचं ऑक्सिडेशन पोटेन्शियल आणि रिडक्शन पोटेन्शियल जे आहे ते चेक केलं आणि त्यावरून एक सिरीज आपल्याकडे आली आहे. त्या सिरीजला आपण इलेक्ट्रोकेमिकल सिरीज म्हणतो. तसं तर या इलेक्ट्रोकेमिकल सिरीजमध्ये तुम्हाला बरेचसे इलिमेंट्स पाहायला भेटतील जर तुम्ही तुमच्या बोर्डमध्ये एनसीईआरटीच्या बुकमध्ये तुम्ही पाहाल तर. पण मी इथे ही जी स्टँडर्ड इलेक्ट्रोकेमिकल सिरीज इथे तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये फक्त 24 इलिमेंट्स जे आहेत ते तुम्हाला सांगणार आहोत. हे 24 इलिमेंट्स जरी आपण लक्षात ठेवले तर आपण बऱ्याचशे क्वेश्चन म्हटल्यापेक्षा सगळ्याच क्वेश्चनला आन्सर करू शकतो. ओके, तर या इलेक्ट्रोकेमिकल सिरीजमध्ये सगळ्यात कमी इलेक्ट्रोड स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल जे आहे ते आहे तुमच्या लिथियमचं, लिथियम पॉझिटिव्हचं. ओके, आता लिथियम पॉझिटिव्हचं स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल जे आहे ते खूपच लो आहे. स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल जे आहे ते खूपच कमी आहे. त्याचं रिझन असं आहे, पा लक्षात घ्या. ओके, आता लिथियम पॉझिटिव्ह आहे. जर या लिथियम पॉझिटिव्हला जर तुम्ही एक इलेक्ट्रॉन द्याल तर याचं कन्वर्शन लिथियम न्यूट्रल मध्ये होईल. ओके, लिथियम न्यूट्रल मध्ये होईल. पण तुम्ही इथे लक्षात घ्या का लिथियम जो आहे तुमचा, या लिथियमचा ऍटॉमिक नंबर 3 असतं. म्हणजे पहिल्या सेलमध्ये 2 इलेक्ट्रॉन आणि शेवटच्या सेलमध्ये 1 इलेक्ट्रॉन. टू ॲक्वायर द डुप्लेट, डुप्लेट ॲक्वायर करण्यासाठी हा लिथियम 1 इलेक्ट्रॉन गमावतो आणि दॅट्स वाय मग या लिथियमवर पॉझिटिव्ह चार्ज येतं. या लिथियम पॉझिटिव्हचं डुप्लेट कम्प्लीट आहे. स्टॅबिलिटीसाठी त्यांनी 1 इलेक्ट्रॉन घालवलं आहे. आणि आता जर तुम्ही या लिथियमला म्हणत असाल की 1 इलेक्ट्रॉन तू परत घे, त्याची इलेक्ट्रॉन घेण्याची टेंडन्सी जी आहे ती फारच कमी राहणार आहे. आणि दॅट्स वाय मग आपल्या लिथियम पॉझिटिव्हची स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियलची व्हॅल्यू जी आहे ती खूप कमी आहे. हे इक्वेशन आता मी इथे लिहितोय का, लिथियम पॉझिटिव्हला 1 इलेक्ट्रॉन दिला तर लिथियम न्यूट्रल होईल पण तो ते रिडक्शन पोटेन्शियल खूप कमी आहे हे तुमच्या लक्षात आणून दिलं मी इथे. ओके, इक्वेशन लिहिण्याची काही गरज नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता आपण पुढेपासून कंटिन्यू करू. लिथियम झाल्यानंतर तुमचा पोटॅशियम पॉझिटिव्ह येतं, पोटॅशियम पॉझिटिव्ह झाल्यानंतर येतं तुमचा कॅल्शियम डाय पॉझिटिव्ह, कॅल्शियम डाय पॉझिटिव्ह नंतर येतं तुमचा कॅल्शियम डाय पॉझिटिव्ह नंतर येतो तुमचा सोडियम पॉझिटिव्ह, देन आमचा देन तुमचा येतो एमजी डाय पॉझिटिव्ह, देन येतो तुमचा एमजी डाय पॉझिटिव्ह. ओके तर कुठला आला, लिथियम पॉझिटिव्ह, नंतर काय आला, सोडियम पॉझिटिव्ह, कॅल्शियम डाय पॉझिटिव्ह, सोडियम डाय पॉझिटिव्ह, नंतर आला एमजी डाय पॉझिटिव्ह, देन येत असतं आमचा Al3 पॉझिटिव्ह. Al3 पॉझिटिव्ह मी यांना नंबर पण देतो. पहिल्या नंबरला लिथियम, दुसऱ्या नंबरला पोटॅशियम, तिसऱ्या नंबरला कॅल्शियम डाय पॉझिटिव्ह, चौथ्या नंबरला सोडियम पॉझिटिव्ह, पाचव्या नंबरला एमजी डाय पॉझिटिव्ह, सहाव्या नंबरला आला आहे तुमचा ॲल्युमिनियम ट्राय पॉझिटिव्ह, सातव्या नंबरला एंट्री आहे तुमच्या वॉटरची. ओके, मी इथे वॉटरची जी एंट्री घेतोय या वॉटरच्या एंट्रीला स्टारनी इंडिकेट करतो ते याच्यासाठी का वॉटर दोनदा आपल्याला घ्यायचं आहे या इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मध्ये. एकदा आपण वॉटरचं ऑक्सिडेशन करणार आहोत आणि एकदा आपण वॉटरचं रिडक्शन करणार आहोत. तर इथे जे काय मी वॉटर घेतलेलं आहे या वॉटरचं मी इथे रिडक्शन करतो. आणि जर या वॉटरचं रिडक्शन केलं, या वॉटरला जर 2 इलेक्ट्रॉन दिले तर आपल्याला इथे हायड्रोजन गॅस भेटणार आहे, हायड्रोजन गॅस भेटणार आहे. ओके, रिएक्शन बॅलन्स जर कर आणि OH निगेटिव्ह आयन आपल्याला भेटणार आहे. रिएक्शन बॅलन्स करण्यासाठी मला इथे 2 वॉटरचे मॉलिक्युल घ्यावं लागतील. 2 वॉटरचे मॉलिक्युल घेतले तर 2 OH मॉलिक्युल आपल्याला इथे भेटणार आहे. ही रिएक्शन आपल्याला वारंवार आपल्याला याच्यावर डायरेक्टली क्वेश्चन विचारले जातात, वारंवार ही रिएक्शन आपल्याला कामात पडणार आहे. मी परत एकदा ही जी काय वॉटरचं रिडक्शन झाल्यावर काय प्रोडक्ट भेटला हे इथे एकदा समजावून देतो. तुम्हाला मग देन इथे लक्षात ठेवायला सोपं जाईल. ओके, लक्षात घ्या. ओके, वॉटरमधल्या मॉलिक्युलच्या मॉलिक्युलमधल्या हायड्रोजनचं रिडक्शन कसं झालं तेही आपण थोडंसं लक्षात घेऊ. ओके, फॉर एक्झाम्पल मी इथे घेतोय, पहा हे H2O चा मॉलिक्युल मी घेतलेलं आहे का,
ओके या H2O च्या H मध्ये पॉझिटिव चार्ज आहे, H वर पॉझिटिव चार्ज आहे, ऑक्सिजन वर दोन निगेटिव चार्ज आहे, बरोबर आहे. ओके आता मी या H2O च्या मॉलिक्युलला जर दोन इलेक्ट्रॉन दिले, समजा दोन इलेक्ट्रॉन दिले, तर एक इलेक्ट्रॉन जो आहे तो तुमच्या या एच पॉझिटिव्हला जाईल, दुसरा इलेक्ट्रॉन या एच पॉझिटिव्हला जाईल, आणि मग हे दोन एच पॉझिटिव्ह कन्वर्ट होतील कशामध्ये, तुमच्या H2O मध्ये, कशामध्ये, सॉरी हायड्रोजन गॅस मध्ये. ओके हायड्रोजन गॅस मध्ये, पण रिएक्शन तर बॅलन्स करावं लागेल ना, तर म्हणून इथे आपण काय घेतले आहेत, H2O चे किती मॉलिक्युल घेतले आहेत आपण इथे, H2O चे टॉईस ऑफ मॉलिक्युल जर तुम्ही घेतले आणि जर दोन मॉलिक्युल घेतले समजा H2O चे, हे इथे अशा प्रकारे लिहितोय मी समजा, तर याच्यावरही हायड्रोजन वर अगेन पॉझिटिव्ह चार्ज आहे, अगेन पॉझिटिव्ह चार्ज आहे, होईल काय, दोन इलेक्ट्रॉन तुम्ही दिले ते एच ला, एच ला एच टू निघाला, परत इथे सोबत काय निघणार आहे, OH किती राहिले, सॉरी ऑक्सिजन किती आहे, हे जे काय तुमचे ऑक्सिजन आहे ते H2O च्या मॉलिक्युल मधले ते किती आहे, दोन. ओके दोन, आणि नंतर एच किती राहिलेत परत आपल्याकडे, दोन. तुम्ही असे लिहू शकतो OH जे आहेत ते दोन राहिले निगेटिव्ह चार्ज. तर अशा प्रकारे ही रिएक्शन आहे. ओके पहा, H2O घेतलं, दोन H2O चे मॉलिक्युल, दोन इलेक्ट्रॉन दिले, एक हायड्रोजनचा मॉलिक्युल भेटला आणि दोन OH मॉलिक्युल भेटले. तुम्ही याला असंही लक्षात ठेवू शकता, थोडक्यात सांगायचं झालं तर हे पण हे इथले दोन हायड्रोजन, दोन H2O च्या मॉलिक्युलचे दोन हायड्रोजन जे आहेत ते दोन इलेक्ट्रॉन गेन करून हायड्रोजन गॅस मध्ये कन्वर्ट होतील, आणि राहिलं काय, हा एक OH आणि हा एक OH, तर हा हे दोन OH राहिले, असं सिंपल आपण लक्षात ठेवू शकतो. तर 7 नंबरला तुमचं वॉटर आलं, 8 नंबरला येतो तुमचा झेड अँड डाय पॉझिटिव्ह, 8 नंबरला येतो तुमचा झेड अँड डाय पॉझिटिव्ह, लक्षात घ्या. देन 9 नंबरला येतो तुमचा, 9 नंबरला येतो तुमचा क्रोमियम ट्राय पॉझिटिव्ह. ओके क्रोमियम ट्राय पॉझिटिव्ह. ओके 10 नंबरला क्रोमियम झाल्यानंतर येतो तुमचा ऍफी डाय पॉझिटिव्ह, ऍफी डाय पॉझिटिव्ह. ही जी इलेक्ट्रोकेमिकल सिरीज मी तुम्हाला सांगतो ही सगळ्यांच्या पाठ असली पाहिजे. याच्यावर बरेचदा डायरेक्ट क्वेश्चनही विचारलं जात असतं, इनडायरेक्टली पण याच्यावर क्वेश्चन विचारलं जात असतं. क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह अनालिसिसवर आस्पेक्टवर जर क्वेश्चन विचारला गेला तर तुम्हाला ही इलेक्ट्रोकेमिकल सिरीज यायलाच पाहिजे. इलेक्ट्रोकेमिकल सिरीज तुमचा लर्न असल्याशिवाय, तुमचा पाठ असल्याशिवाय तुम्ही याच्यावरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकणार नाही. ओके ठीक आहे, 10th पर्यंत झाले. ओके मी परत एकदा वाचून दाखवतो, तुमच्या पण लक्षात राहायला सोपं जाईल. लिथियम झाला, पोटॅशियम झाला, कॅल्शियम डाय पॉझिटिव्ह, सोडियम पॉझिटिव्ह, ओके मॅग्नेशियम डाय पॉझिटिव्ह, सॉरी Mg डाय पॉझिटिव्ह, अल्युमिनियम ट्राय पॉझिटिव्ह, वॉटरचं रिडक्शन केलं आहे, ZN आहे, क्रोमियम आहे, Fe आहे. ओके 11 नंबरला कोण येतं, इथे 11 नंबरला कोण, तर Fe झाल्यानंतर येतो तुमचा कोबाल्ट, कोबाल्ट डाय पॉझिटिव्ह. ओके कोबाल्ट डाय पॉझिटिव्ह. 12 नंबरला येतो तुमचा निकेल डाय पॉझिटिव्ह, निकेल डाय पॉझिटिव्ह. ओके 13 नंबरला निकेल डाय पॉझिटिव्ह झाल्यानंतर, निकेल झाल्यानंतर तुमचा ऍसेंट डाय पॉझिटिव्ह, ऍसेंट डाय पॉझिटिव्ह. नंतर येतो तुमचा 14 नंबरला पीबी डाय पॉझिटिव्ह, पीबी डाय पॉझिटिव्ह. ओके पीबी डाय पॉझिटिव्ह. देन 15 नंबरला, 15 नंबरला, 15 नंबरला येतो तुमचा हायड्रोजन. ओके 15 नंबरला तुमचा हायड्रोजन येतं, आणि याच हायड्रोजनचा आपण जो काय आधी थोडासा पॉइंट घेतला होता, SHE आपण म्हटलं होतं, स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड म्हटलं होतं. या स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोडमध्ये जो इलेक्ट्रोड तुम्ही वापरताय तो हायड्रोजन गॅस असणार आहे. ओके तर इथे स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोडमध्ये हा हायड्रोजन गॅस वापरला जात असतं, आणि या हायड्रोजनचं स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल आणि स्टँडर्ड ऑक्सिडेशन पोटेन्शियल जे आहे ते 0.0 व्होल्ट आहे, म्हणजे 0.0 व्होल्ट आहे. ओके तर याचं स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल जर 0.0 व्होल्ट होत असेल आणि तुम्ही स्टँडर्ड रिडक्शन पोटेन्शियल इन्क्रीझिंग ऑर्डरनी लिहित असाल, इन्क्रीझिंग ऑर्डरनी लिहित असाल, म्हणजे याच्यापेक्षा याचं जास्त, याच्यापेक्षा याचं जास्त जर म्हणत असाल, तर या हायड्रोजनचे वरचे, म्हणजे हायड्रोजनचं जर 0 आहे आणि तुम्ही इन्क्रीझिंग ऑर्डरनी लिहित असाल, तर हायड्रोजनच्या वरच्या सगळे हे जे काय मेटल्स आहेत तुमचे, यांचं रिडक्शन पोटेन्शियलची व्हॅल्यू काय आली पाहिजे, यांची व्हॅल्यू काय आली पाहिजे, तर यांची व्हॅल्यू निगेटिव्ह यायला पाहिजे. ओके निगेटिव्ह यायला पाहिजे, 0 वर आहेत ना, तर निगेटिव्ह यायला पाहिजे. याच्या खाली बाकीचे जे काय मेटल्स येतील त्यांची रिडक्शन पोटेन्शियलची व्हॅल्यू जी आहे ती पॉझिटिव्ह मध्ये येईल. ओके आता याला लक्षात कसं ठेवायचं, लक्षात असं ठेवू शकता की हे तुमचे फर्स्ट हे जे आहेत हे तुमचे लिथियम झाला, ओके हा पोटॅशियम, कॅल्शियम, सोडियम, ओके हा आमची अल्युमिनियम, हे जे आहेत हे तर तुमचे एस ब्लॉक मेटल्स आहेत. ओके आणि देन त्याच्यानंतर एस ब्लॉक आहेत. 7 नंबरला वॉटरची एंट्री होतं. ओके वॉटर तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल 7 नंबरला. परत 21 नंबरला वॉटर रिपीट होतंय. ओके थोडंसं असं लॉजिकली तुम्हाला ते लक्षात ठेवावं लागेल. देन तुमचा ZN, ओके क्रोमियम, ओके देन तुमचा Fe, Fe झाल्यानंतर कोबाल्ट, कोबाल्ट झाल्यानंतर कोण, निकेल आहे, SN आहे, PB आहे, वॉटर. आता 16 नंबरला कोण येतो तुमचा, तर 16 नंबरला येतो तुमचा कॉपर ड्राय पॉझिटिव्ह, येतो कॉपर ड्राय पॉझिटिव्ह. 17 नंबरला येतो तुमचा, 17 नंबरला येतो तुमचा OH निगेटिव्ह, सॉरी Cl
ओके बरोबर आहे. OH निगेटिव 17 नंबरला OH निगेटिव येतं. 18 नंबरला येतं तुमचा, पा 18 नंबरला येतं OH निगेटिव झाल्यानंतर येत असतं तुमचा इथे Ag2 पॉझिटिव्ह. देन 19 नंबरला येतं तुमचा Ag2 पॉझिटिव्ह, Ag2 पॉझिटिव्ह. देन 20 नंबरला येतं तुमचा NO3 ओके NO3 निगेटिव्ह. ओके 21 नंबरला मी इकडे लिहितो आता, 21 नंबरला काय येतं ते ओके 21 नंबरला येतं तुमचा 21 नंबरला येतं तुमचं अगेन वॉटर. 21 नंबरला येतं अगेन वॉटर. ओके 21 नंबरला H2O वॉटर. ओके 21 नंबरला वॉटर आल्यानंतर येतं तुमचं 22 नंबरला, परत 22 नंबरला पका येतं. ओके 22 नंबरला येतो तुमचा Cl निगेटिव्ह. ओके 23 नंबरला येतो तुमचा SO4 निगेटिव्ह, SO4 निगेटिव्ह. आणि 24 नंबरला शेवटी येतो तुमचा फ्लोरिन निगेटिव्ह. तर असे टोटल 14 एलिमेंट्स ची रिडक्शन पोटेन्शियल इन्क्रीजिंग ऑर्डरनी इथे या इलेक्ट्रोकेमिकल सीरीज मध्ये मी इथे लिहिले आहेत. ओके तर हे सगळे तुम्हाला पाठच ठेवावं लागतील, लक्षात ठेवावं लागेल. इथे दोनदा वॉटर आलंय आपलं, एक वॉटर आलंय तुमचं 7 नंबरला आणि एक वॉटर परत इथे 21 नंबरला आलंय. तर इथे जे काही वॉटर आलेलं आहे या वॉटरचं आता इथे रिडक्शन होणार आहे. काय होणार आहे? रिडक्शन होणार आहे. ओके आता कसं रिडक्शन होतं आपण लक्षात घेऊ. रिडक्शन होणार आहे तर रिडक्शन ओके सुरुवात नाही सॉरी इथे जे काय वॉटर आपण 7 नंबरला जे काय वॉटर घेतलं होतं या वॉटरचं इथे रिडक्शन झालं होतं. 21 नंबरला जे वॉटर आपण इथे घेणार आहोत या वॉटरचं इथे आपल्याला ऑक्सिडेशन करायचं आहे. काय करायचं आहे? ऑक्सिडेशन. ओके आता ऑक्सिडेशन वॉटरचं झाल्यावर आपल्याला काय भेटते थोडंसं लक्षात घ्या. मी इथे रिएक्शन लिहितो. ओके हा H2O अशा प्रकारे लिहितो, H2O असा लिहिता, एच पॉझिटिव्ह आणि हा एच पॉझिटिव्ह आहे, ऑक्सिजन वर दोन निगेटिव्ह आहे. ओके या ऑक्सिजनचं या वॉटरचं काय करायचं तुम्हाला इथे ऑक्सिडेशन करायचं आहे. ओके ऑक्सिडेशन करायचं आहे. इथे काय केलं तुम्ही त्याचं रिडक्शन केलंय. ओके लक्षात घ्या आता ऑक्सिडेशन जेव्हा मी करल याचं तेव्हा ऑक्सिडेशन मध्ये काय होत असतं तर आपण म्हणत असतो लॉस ऑफ इलेक्ट्रॉन. ऑक्सिडेशन मध्ये काय होत असतं? लॉस ऑफ इलेक्ट्रॉन. जर मी वॉटरचे दोन मॉलिक्युल इथे घेतले समजा तर हा ऑक्सिजन वर दोन निगेटिव्ह चार्ज, हायड्रोजन वर पॉझिटिव्ह, हायड्रोजन वर पॉझिटिव्ह, दोन वॉटरचे मॉलिक्युल घेतले तर इथे जे काय हे दोन ऑक्सिजन आहेत या दोन्ही ऑक्सिजनची ऑक्सिडेशन स्टेट आहे -2. ओके जेव्हा यांचं ऑक्सिडेशन होईल म्हणजे लॉस ऑफ इलेक्ट्रॉन होईल तेव्हा हे दोन ऑक्सिजन O2 मध्ये कन्वर्ट होतील आणि त्यांची ऑक्सिडेशन स्टेट होईल 0. पा ऑक्सिडेशन स्टेट वॉटर मध्ये ऑक्सिजनची किती आहे? -2. तो कन्वर्ट झाला ऑक्सिजन गॅस मध्ये म्हणजे त्याची ऑक्सिडेशन स्टेट कमी झाली का जास्त झाली? पा -2 होती 0 झाली म्हणजे ऑक्सिडेशन स्टेट काय झाली? कमी झाली. याच्यावर असलेले दोन इलेक्ट्रॉन आणि याच्यावर असलेले दोन इलेक्ट्रॉन या दोन ऑक्सिजननी लॉस केले आहेत म्हणजे टोटल इलेक्ट्रॉन किती लॉस केले आहेत? तर 4. पा लक्षात घ्या हे दोन आणि हे दोन, प्रत्येक ऑक्सिजन दोन दोन इलेक्ट्रॉन लॉस करतोय म्हणजे टोटल इलेक्ट्रॉन लॉस किती झाले? 4. ओके आणि सोबतच आपल्याला हे दोन, हा एक, दोन, तीन, चार, चार हायड्रोजन आपल्याला भेटणार आहेत. अशा प्रकारची रिएक्शन वॉटरचं ऑक्सिडेशन झाल्यावर आपल्याला भेटणार आहे. ही रिएक्शन पण आपल्याला लक्षातच ठेवायची आहे. मी इथे स्टार करून ठेवतोय, ऍज इट इज आपल्याला याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतं. ओके पा वॉटरचं काय केलं आपण? ऑक्सिडेशन करतोय. ऑक्सिडेशन झाल्यावर आपल्याला काय भेटतं? O2चा मॉलिक्युल भेटणार आहे, ऑक्सिजन गॅस भेटणार आहे, परत काय भेटेल? 4 इलेक्ट्रॉन भेटेल आणि परत काय भेटेल आपल्याला? 4 हायड्रोजन एच पॉझिटिव्ह, सॉरी 4 एच पॉझिटिव्ह म्हणजे 4 प्रोटॉन आपल्याला भेटणार आहे. तर अशी ही इलेक्ट्रोकेमिकल सिरीज जी आहे ही आपल्याला जर पाठ असली तर आपण हिच्या संदर्भातले बरेचसे क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह ऍस्पेक्टवरचे क्वेश्चन जे आहेत ते सॉल्व्ह करू शकतो. आणि जर ही इलेक्ट्रोकेमिकल सिरीज आमचा पाठ नसेल, आमच्या लक्षात नसेल तर आम्ही हा कुठलाच पोर्शन या कुठल्याही पोर्शनवर आलेला क्वेश्चन आम्ही सॉल्व्ह करू शकत नाही. तर त्यासाठी आजच्या दिवसाला तुम्हा सगळ्यांना होमवर्क असा आहे की ही फक्त इलेक्ट्रोकेमिकल सिरीज जी आहे ही पाठ करायची आहे. ठीक आहे, आजच्या दिवसाला बस एवढंच, ही सिरीज तुम्ही पाठ करा. देन मी पुढच्या लेक्चरमध्ये या इलेक्ट्रोकेमिकल सिरीजला वापरून कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि ते प्रश्न कशा प्रकारे सॉल्व्ह केले जातात ते तुम्हाला एक्सप्लेन करतो. आजच्या दिवसासाठी बस एवढंच, ही सिरीज पाठ करा. बाय.